Good afternoon, student. I am Ujwala Bhosle from Devgiri College, Aurangabad. This is your crop science second lecture. In first lecture, we started the 10th topic, that is seed. In last lecture, we completed the definition and parts of typical seed and the characteristics of good quality seed and started the seed testing. We know that seed testing is the analysis of seed to determine its quality. Different methods are done, or by different methods we can analyze the seed quality. So today we will see which are that different method to analyze the seed quality. The first method, that is the purity test. Second, that is the germination and viability test. And third one, that is the moisture test. Now we will see one by one these all tests. The first test, that is the purity test. Purity denote the percentage of seed by weight belonging to the variety. So in this test, the percentage of seed which are healthy and which are pure, that are separated from the mixture. So here the procedure is, at first the sample is collected. The sample is having a mixture of another seeds, weed seeds, debris, and this sample is collected and the weight of that sample is taken. जे सॅम्पल घेतलेलं असतं की नाही, त्या सॅम्पलमध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे सीड्स असतील, तर ते जे सीड्स सॅम्पल आहे त्याचं अगोदर वेट करून घ्यायचं. आता या ठिकाणी समजा ते वेट आहे 100 ग्राम. देन बाय यूजिंग फोर्सेप दी एंटायर सीड्स आर सेपरेटेड फ्रॉम दॅट मिक्सचर. आता या ठिकाणी आपण एक्झाम्पल घेऊया की आपल्यासमोर जे सॅम्पल दिलेलं आहे ते व्हीट ग्रेन्स आहेत, गव्हाचे कण आहेत, आणि आपल्याला आता याचं प्युरिटी पर्सेंटेज काढायचं आहे. तर मग काय कराल, या ठिकाणी त्या सॅम्पलमध्ये जे काही इम्प्युरिटी आहे, जे वीड सीड्स आहेत, जे खडे आहेत, ते आपल्याला सेपरेट करायचे आहेत. आणि एंटायर गहू जे आहेत, पूर्णपणे प्युअर गहू जे आहेत, ते आपल्याला या ठिकाणी सेपरेट करायचे आहेत. या ठिकाणी एक ट्रे असतो, त्या ट्रेवरती हे जे सॅम्पल आहे, जे 100 ग्राम सॅम्पल आपण घेतलेलं आहे, ते स्प्रेड करायचं आणि मग फोर्सेपच्या मदतीने ते एंटायर व्हीट सीड्स जे आहे, दे आर पिक्ड अँड सेपरेटेड. दिस इज द कॉमन सिम्पल मेकॅनिकल मेथड. फक्त आपण फोर्सेपने एंटायर व्हीट ग्रेन सेपरेट केले. समजा ते प्युअर जे आपण सेपरेट केलेले गहू आहेत ना, ते 30 ग्राम निघाले. तर मग या ठिकाणी एक फॉर्म्युला वापरायचा आणि मग त्या फॉर्म्युलाच्या मदतीने आपण प्युअरिटी पर्सेंटेज या ठिकाणी काढू शकतो. तो फॉर्म्युला काय पाहता, या ठिकाणी फॉर्म्युला आहे प्युरिटी पर्सेंटेज इज इक्वल टू वेट ऑफ प्युअर सीड अपॉन टोटल वेट ऑफ सॅम्पल इंटू 100. नाव हिअर दी वेट ऑफ प्युअर सीड इज 30 ग्रॅम. टोटल वेट किती आहे या ठिकाणी 100 ग्रॅम इंटू 100. दॅट मीन्स दी पर्सेंटेज, प्युरिटी पर्सेंटेज या ठिकाणी किती आलेलं आहे 30%. ओके, सो दिस इज द सिम्पल मेथड टू analyze the purity percentage of the sample. Now we will see the second test, that is the germination and viability test. It is to determine the percentage of seed that produce or likely to produce seedling under suitable environment. अशा प्रकारचे सीड्स आपल्याला या ठिकाणी सेपरेट करायचे आहेत, जे व्हायबल असतील अँड दे हॅव पॉवर ऑफ जर्मिनेशन. ओके, so the procedure here is, again take a random sample. या ठिकाणी रँडम सीड सॅम्पल घ्यायचं आहे. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी आपण 4 सेट करायचे आहेत या सॅम्पलचे. प्रत्येक सेटमध्ये 100 सीड, म्हणजे एकूण जवळपास 400 सीड्स या ठिकाणी आपल्याला लागतील. आणि हे 400 सीड्स घेतले की ते पाण्यामध्ये भिजवायचे, सोक करायचे जवळपास 6 ते 8 तास अंडर 30 डिग्री सेल्सिअस. दॅट मीन्स सोक द सीड in water for about 6 to 8 hours at 30 degrees Celsius, due to which the seed coat get loosened and embryo absorb water and get activated.
पाण्यामध्ये हे बिया भिजवल्याने काय होणार आहे, ते जे सीडकोट आहे ना, ते सीडकोट सॉफ्ट होईल आणि बाहेरचं पाणी आत जाईल. एम्ब्रिओ जो आहे आतमध्ये तो ते पाणी ॲब्सॉर्ब करेल आणि ॲक्टिवेट होईल. ओके, नाऊ द नेक्स्ट स्टेप इज कट द सीड्स टू एक्सपोज द एम्ब्रिओ. तो सीडला कट करायचं की ज्यामुळं एम्ब्रिओ जो आहे तो एक्सपोज होईल. आता या ठिकाणी आपण एक्झाम्पल घेऊया की आपल्यासमोर जवार सीड्स आहेत. ते जवार सीड्स आपण भिजवले पाण्यामध्ये, ते बाहेर काढले त्यानंतर, आणि मग त्या ठिकाणी आपण काय पाहिलं की त्या ठिकाणी ते जे जवार सीड्स आहेत त्याच्यामध्ये एम्ब्रिओ जो आहे तो ॲक्टिवेट झाला असेलच, म्हणून त्याला ते पाहण्याकरता या जवार सीडला कट केलं की ज्यामुळे एम्ब्रिओ जो आहे तो एक्सपोज होईल या ठिकाणी. ओके, नेक्स्ट स्टेप काय आहे पहा की ह्या जे सीड्स आपण घेतलेले आहेत हे 4 पेट्री प्लेटमध्ये 100-100 असे ते पेट्री प्लेटमध्ये ठेवायचे ते सीड्स. आणि मग त्या ठिकाणी एक स्पेशल असा केमिकल या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे, तो आहे 2,3,5 टेट्राझोलियम क्लोराईड. ॲड 2,3,5 टेट्राझोलियम क्लोराईड इन ईच जार. त्या प्रत्येक जारमध्ये टाकलेला आहे. अँड देन कीप इट फॉर अबाउट 3 to 6 hours इन अ डार्क प्लेस. 3 ते 6 तास हे मिक्सर जे आहे सीडमध्ये काय टाकलेलं आहे, हे केमिकल टाकलेलं आहे आणि ते जवळपास 6 तास ते डार्क प्लेसमध्ये ठेवायचं. देन रिमूव्ह द सोल्युशन बाय वॉशिंग विथ वॉटर. नंतर ते जे सोल्युशन आहे ते रिमूव्ह करून टाकायचं, सीड्स जे आहेत ते वॉश करायचे. अँड देन चेक कलर चेंज. नंतर एक पॉईंट आपल्याला या ठिकाणी इम्पॉर्टंट आहे, तो म्हणजे काय की त्या सीडचा कलर चेंज झाला आहे किंवा नाही हे पाहायचं. काही सीड्स त्यामधले आपल्याला दिसतील की ते आर डार्क रेड इन कलर. काउंट दॅट रेड कलर्ड सीड. जे डार्क रेड कलरचे सीड्स आहेत ते काउंट करायचे. अँड दॅट सीड्स आर व्हायबल अँड नॉन रेड आर डेड सीड्स. म्हणजे आपल्याला या ठिकाणी काय इंडिकेट होतं आहे की ज्या सीड्सला रेड कलर आलेला आहे ते सीड्स हे व्हायबल आहेत. दे हॅव पॉवर ऑफ जर्मिनेशन. दे कॅन प्रोड्यूस द सीडलिंग. बट द सीड्स विच आर नॉन रेड दे आर डेड सीड्स. द एम्ब्रिओ मस्ट बी डॅमेज्ड. आता हे जे केमिकल आहे हे आपण का वापरलं हे आता मी तुम्हाला सांगणार आहे. या ठिकाणी काय होतं पहा की जेव्हा आपण पाण्यामध्ये बिया भिजवलेल्या आहेत है ना, त्यावेळी काय होतं, जर्मिनेशन प्रोसेस स्टार्ट होते. ज्या सीड्समधले एम्ब्रिओ हा ॲक्टिव्ह आहे, हेल्दी आहे, ज्या सीड्स ज्या आहेत त्या व्हायबल आहेत, रेडी टू फॉर्म द सीडलिंग, अशा सीड्सचा एम्ब्रिओ ॲक्टिवेट होतो आणि मग त्या ठिकाणी रेस्पिरेशन प्रोसेस स्टार्ट होते. वी नो दॅट ड्युरिंग जर्मिनेशन the rate of respiration is maximum. So, to obtain energy, the embryo become active and there is a respiration process takes place. In a respiration process, the enzyme dehydrogenase is used. And this dehydrogenase enzyme remove the hydrogen from the cell, and that due to that hydrogen, these 2,3,5 tetrazolium chloride get active and there is a formation of red color to that seeds only. म्हणजे ज्या ठिकाणी ज्या एम्ब्रिओमध्ये ही पॉवर आहे जर्मिनेशनची त्याच एम्ब्रिओमध्ये रेस्पिरेशन स्टार्ट झालं आणि त्यामुळं ज्या ठिकाणी रेस्पिरेशन स्टार्ट झालेलं आहे त्या ठिकाणीच हायड्रोजन आयॉन बाहेर पडले आणि त्यामुळं फक्त त्या सीड्सलाच रेड कलर आलेला आहे. ज्या सीडमध्ये असं रेस्पिरेशन झालेलं नाही आहे त्या ठिकाणी कलर जो आहे तो व्हाईटच राहिलेला आहे. ओके, सो दिस इज द जर्मिनेशन अँड व्हायबिलिटी टेस्ट बाय युझिंग 2,3,5 टेट्राझोलियम क्लोराईड. आता यामध्ये हे जे काही सीड पर्सेंटेज आहे ज्यामध्ये व्हायबिलिटी आणि जर्मिनेशन पॉवर आहे हे पर्सेंटेज काढण्यासाठी एक स्पेशल असा फॉर्म्युला या ठिकाणी आहे. तो फॉर्म्युला आहे जर्मिनेशन पर्सेंटेज इज इक्वल टू नंबर ऑफ रेड सीड्स अपॉन टोटल नंबर ऑफ सीड्स इंटू 100. समजा आता या ठिकाणी आपण जे प्रोसिजर केलेली आहे त्या ठिकाणी आपण पाहिलं की 80 सीड्स ज्या आहेत त्या रेड झालेल्या आहेत. सो 80 अपॉन 100 इंटू 100 दॅट मीन्स 80%. दॅट मीन्स हिअर द जर्मिनेशन पर्सेंटेज इज 80%. So by using this method we can identify or we can here analyze the seed. That means the seed have germinating power. Okay, so this is the best test to analyze the seed quality. Now we will see the third test, that is the moisture test. It is determined
ॲज % वॉटर कंटेंट ऑफ द सीड. म्हणजे बियामध्ये वॉटर कंटेंट किती आहे, किती % वॉटर त्यामध्ये आहे, हे आयडेंटिफाय करण्याकरता आपण ही मॉइश्चर टेस्ट वापरतो. ही सिम्पल टेस्ट आहे. यामध्ये काय होतं पहा, या ठिकाणी सीड सॅम्पल घेतात. ही जी प्रोसिजर कशी आहे की सीड सॅम्पल घेतलं जातं आणि त्या सीड सॅम्पलचं वजन करतात अगोदर. समजा त्यामध्ये त्या सॅम्पल ते सीड्स आहेत ना, त्यामध्ये मॉइश्चर असेल है ना, तर ते जे वजन आहे ते लिहून ठेवतात एका ठिकाणी आणि मग काय करतात, या सीड्सला ड्राय करतात. सनलाईटमध्ये किंवा मग ओव्हनमध्ये ठेवतात ते सीड्स अँड ड्राईड दॅट सीड्स ॲट 30°C टेम्परेचर फॉर अबाउट 90 minutes. And then the moisture from that seed get reduced and there is a loss in weight, and that loss in weight represent the weight of water loss due to the drying. And here the formula is used to calculate the moisture content. Here W1 indicate weight of seed sample before drying and W2 indicate weight of seed sample after drying. काय केलेलं आहे, अगोदर पण वजन केलं होतं आपण, W1 आहे आणि नंतर ड्राईंग केल्यानंतर आपण जे वजन घेतलेलं आहे सीडचं ते W2 आहे. या ठिकाणी W1 मायनस W2 अपॉन W1 इंटू 100 हा आपण जर का फॉर्म्युला वापरला तर जे आन्सर येईल ते असेल वॉटर कंटेंट ऑफ दॅट सीड. ओके, सो दिस इज द सिम्पल मेथड टू डिटरमाइन द मॉइश्चर कंटेंट ऑफ द सीड. So this is all about the seed testing or seed analysis. Okay. Now we will see the next bit, that is the seed treatment. Seed treatment refers to the application of some chemical to promote or to protect the seed. Here the seed treatment is carried out by some advanced technology or by modern agriculture technique. The seed treatment is done before sowing the seed. It also refers to the subjecting of seed to the solar energy and immersion in the conditioned water. Seeds are treated with some specific objective before sowing. It is done to achieve the following benefit. या ठिकाणी काही बेनिफिट्स आपल्याला पाहिजे आहेत. हे बेनिफिट्स जे आहेत किंवा ॲडव्हान्टेजेस आहेत, हे ॲडव्हान्टेज घेण्याकरता सोईंग करण्यापूर्वी म्हणजे पेरणी करण्यापूर्वी या बियांना काही वेगवेगळ्या ट्रीटमेंट देतात आणि या ट्रीटमेंटमुळं बरेचसे फायदे शेतकऱ्यांना होतात. म्हणजे जी मॉडर्न ॲग्रिकल्चर टेक्निक आहे ना, यामध्ये पेरणी करण्यापूर्वी वेगवेगळ्या केमिकल्सनी त्या सीड्सला ट्रीट करतात. त्याला आपण काय म्हणतो, सीड ट्रीटमेंट. नाऊ वी विल सी वन बाय वन विच आर द डिफरंट सीड ट्रीटमेंट्स. ओके, the first seed treatment is to control disease. We know that the disease may be seed-borne or soil-borne. We know that there are some diseases which are seed-borne diseases. That means the pathogens are present in the seed. And there are some diseases which are soil-borne. Pathogens are present in soil. And when we sow the seed, आपण जेव्हा बियाची पेरणी करतो त्यावेळी मग सॉईलमधनं ते जे पॅथोजन्स आहेत ते सीडमध्ये एंट्री करतात आणि ज्यावेळी सीडलिंग फॉर्म होतं त्यामध्ये ते पॅथोजन एंटर करतात आणि सीडलिंग जे आहे ते असतं परत इन्फेक्टेड है ना. सो सीड्स आर ट्रीटेड विथ फंजिसाइड्स ऑर सम अदर केमिकल्स ड्यू टू विच वी कॅन कंट्रोल द डिसीज. म्हणून आणि अशा प्रकारचं डॅमेज होऊ नये म्हणून मग पेरणी करण्यापूर्वीच जर का त्या सीड्सला आपण स्पेशल ट्रीटमेंट दिली, स्पेशल फंजिसाइड्स किंवा काही केमिकल्स वापरले की ज्यामुळं जर का काही स्पोर्स किंवा काही पॅथोजन्स सीड्समध्ये असतील तर त्या ठिकाणी ते तिथे स्किल व्हावे आणि जे नवीन सीडलिंग येईल ते हेल्दी असावं, अनइन्फेक्टेड असावं, यासाठी आपण ही ट्रीटमेंट करू शकतो. त्यानंतर सेकंड ट्रीटमेंट आहे टू हॅव अ कन्व्हिनियन्स इन सोईंग. वी नो दॅट देर आर सम सीड्स in which there are some problem for sowing. For example, the cotton seed. The cotton seed have a fuzz, and in some seeds the size is very small, and so there is a problem in handling during the sowing method. And for that purpose, the seeds are treated with cow dung
टू रिमूव्ह फज. म्हणजे कॉटन सीड्स जे आहेत ना त्यावर लहान लहान धागे असतात आणि त्या धाग्यामुळे मग पेरणी करण्यासाठी शेतकऱ्यांना थोडंसं हँडलिंग करता येत नाही, म्हणून मग त्यावरती कावडंग रब करतात आणि मग त्या बिया ज्या आहेत त्या पेरतात. किंवा मग लहान अगदी स्मॉल साईज्ड सीड्स असतील काही भगर वगैरे, तर अशा सीड्ससाठी मग इव्हन पेरणी करणं अवघड जातं, म्हणून मग स्मॉल साईज सीड्स आर मिक्स्ड विथ अ फाईन सॉईल फॉर इव्हन सोईंग. इव्हन सोईंग करण्याकरता त्यामध्ये काही फाईन अशी बारीकशी माती त्यामध्ये ॲड करतात आणि मग मुठीनं त्या बिया आणि ती माती अशी व्यवस्थित एकसारखं इव्हनली ते पेरणी करतात. ओके, सो दिस इज ऑल्सो द ट्रीटमेंट. नाव द थर्ड ट्रीटमेंट, that is to improve the germination. Seed treatment often improve standard of germination through the control of seed surface. आता या ठिकाणी काय करतात, such seeds coat which are hard, and due to that hard seed coat the water does not enter in the seed up to the embryo, and so to solve this problem the seeds are soaked in water for some time, due to which the water can soften the seed coat and it get enter in the embryo and the embryo become active and there is a germination. It means to improve germination, the soaking of seed in water is a simple treatment given before sowing. Okay, now the fourth method, that is to increase nitrogen fixation in legumes. We know that legumes are the plant which have capacity to nitrogen fixation, because in leguminous plant we know that when we sow the leguminous seed, then what happen, the germination of seed takes place and then the root, we know that leguminous plants are having the taproot system. When the primary root and then secondary roots are grow, then from the soil the rhizobium bacteria, which are soil borne bacteria, that bacteria get enter in the root hairs of the leguminous plant due to the special type of leg hemoglobin, and then in the root hair they get multiply, due to which there is a formation of a nodule. ओके, आपल्याला माहिती आहे की लेग्युमिनस प्लांटच्या रूटवरती काय येतात, नोड्यूल येतात, and in that nodule the rhizobium are present. That rhizobium have capacity to fix the atmospheric nitrogen and convert it into nitrate, and that nitrate is easily absorbed by the leguminous plant. So this is the symbiotic association between leguminous plant and rhizobium bacteria. So here the treatment is given like that. The leguminous seeds are inoculated with a particular rhizobium culture. काय करतात या ठिकाणी, या लेग्युमिनस सीड्स जे आहेत ना, प्लांटचे सीड्स आहेत ना, हे एका पर्टिक्युलर रायझोबियम कल्चरमध्ये इनॉक्युलेट करतात, म्हणजे त्या ठिकाणी ते ठेवतात त्या ठिकाणी. अँड दिस इज अ मिक्सचर विथ अ जेगरी सोल्युशन अँड अप्लाइड टू सीड अँड ड्राईड इन शेड. सावलीमध्ये ते मिक्सचर जे आहे ते वाळवतात आणि मग या ठिकाणी काय होतं, देर इज अ इन्क्रीज इन नोड्युलेशन पॉवर and there is a increase in the nitrogen fixation percentage also. So by this treatment there is a increase in nitrogen content of the soil also. So these are the method, this is a method to increase the nitrogen content of the soil. Now we will see the next method, that is it provide protection for storage insect. To protection of seed from insect damage during storage is to increase the importance. म्हणजे स्टोरेज करताना सीड्स जे आहेत डॅमेज होऊ नये यासाठी त्याला ट्रीटमेंट देणं, हे सुद्धा एक प्रकारची सीड ट्रीटमेंट आहे. देन टू इंड्यूस व्हर्नलायझेशन और व्हेरिएशन, है ना. सो हियर to induce variation, seeds are treated to induce variation in its morphological and general structure by using different X-rays or gamma rays. So here we know that the characters, morphological characters or some structural characters, are controlled by genes. Here
If scientist or the farmer want to introduce the desirable characters in some plant, समजा ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये चा वापर करून जर का फार्मरला असं वाटलं की काही कॅरेक्टर्स जे आहेत एखाद्या क्रॉपमधले ते अनडिझायरेबल आहेत, ते नको आहे आपल्याला, आणि एखादा चांगला डिझायरेबल कॅरेक्टर त्यामध्ये इंट्रोड्यूस करायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला जीन म्युटेशन करणं गरजेचं आहे. आणि हे जीन म्युटेशन काही रेज, एक्सरेज किंवा गॅमा रेजचा वापर करून या ठिकाणी आपण करू शकतो. या ठिकाणी एक्झाम्पल आहे द व्हरायटी दॅट इज द व्हीट व्हरायटी विच इज अ सोनारा. इट इज अ रिझल्ट ऑफ सोनारा 64 ट्रीटेड विथ गॅमा रेज. काही डिझायरेबल कॅरेक्टर्स ॲड करण्याकरता आपण अशा प्रकारे व्हॅरिएशन या ठिकाणी घडवून आणू शकतो बाय युझिंग दिस सीड ट्रीटमेंट मेथड. ओके. नाऊ द नेक्स्ट मेथड दॅट इज टू ब्रेक डॉर्मन्सी. सो डॉर्मन्सी मीन्स सुप्त अवस्था आपण ज्याला म्हणतो, डॉर्मंट कंडिशन. देर आर सम सीड ड्यू टू सम रिझन दे आर डॉर्मंट. एम्ब्रिओ त्या ठिकाणी असतो परंतु तो इनॅक्टिव्ह असतो. काही कालावधी करता, काही दिवस, काही तास तो इनॅक्टिव्ह असतो. इट कॅनॉट टर्मिनेट. सो फॉर दॅट embryo or for that dormant seed, suppose we have to break that dormancy, then some crops are having seed dormancy in fresh harvested produce. Due to dormancy of seed, we cannot use the fresh harvested produce for sowing. काही वेळा आपण पाहतो की फ्रेश हार्वेस्ट केलेले जे जे पीक आहे किंवा जे जे सीड्स आहेत ते डायरेक्टली आपण लगेच पेरणीकरता वापरू शकत नाही, कारण ते डॉर्मंट असतात. मग त्यांची डॉर्मन्सी ब्रेक करण्याकरता जर का आपण काही केमिकल्स त्या ठिकाणी वापरले, काही हार्मोन्स त्या ठिकाणी स्प्रे केले त्यावरती, तर आपण त्या डॉर्मंट सीडला ॲक्टिव्ह करू शकतो. अँड बाय ब्रेकिंग दॅट सीड डॉर्मन्सी वी कॅन यूज द सीड फॉर सोईंग पर्पज. नाऊ द नेक्स्ट मेथड दॅट इज द सीड ट्रीटमेंट फॉर स्पेशल पर्पज. ओके. देर आर सम क्रॉप्स or there are some plant in which instead of seed we use bulb or we use birds. So at that time we know that for example we here take the example like potato or onion. समजा आपल्याला कांद्याचं जे बल्ब आहे ते त्याची लागवड करायची आहे, तर आता स्प्राउटिंग होणं म्हणजे कांद्याला लगेच मोड येणं, हे अगदी कॉमन टेंडन्सी असते. आता आपल्याला जर त्याचं थोडंसं स्टोअर करून ठेवायचं आहे कांदे आणि मग त्याची लागवड करायची आहे, मग अशा वेळी काय करतात त्या ठिकाणी ही ट्रीटमेंट पहा, याच्यावरती काही स्पेशल असे केमिकल्स वापरतात. फॉर एक्झाम्पल कॉल्चिसिन, जिब्रेनिक ॲसिड किंवा कॅटल युरिन. हे काय आहेत? हे असे केमिकल्स आहेत जे की मायटॉसिस स्टॉप करतात, स्प्राउटिंग स्टॉप करतात, आणि त्यामुळं मग त्या ठिकाणी ते जे कांदे आहेत किंवा बटाटे आहेत ना, ते ॲज इट इज आपण स्टोअर करू शकतो काही काळ. आणि मग जेव्हा लागवड आपल्याला करायची आहे त्यावेळी आपण त्यावरती केमिकल्स वापरून आपण त्याची लागवड करतो आणि त्या ठिकाणी मग आपण चांगल्या प्रकारे पीक घेऊ शकतो. म्हणजे सडल्यामुळे किंवा स्प्राउटिंगमुळे जो लॉस होतो ना, तो लॉस टाळण्याकरता आपण या ठिकाणी अशा प्रकारची सीड ट्रीटमेंट करू शकतो. सो दीज आर डिफरंट मेथड्स ऑफ सीड ट्रीटमेंट बिफोर सोईंग. ओके. नाऊ वी विल सी some seed treatment in important crops. Here some examples are there. The first one, that is jawar. Thiram and 300 mesh sulfur seed is coated in seed dressing drum or earthen pot at the rate 3 to 4 gram per kg seeds. Okay. Now for bajra, brine solution treatment is given at the rate 20% against ergot and the discard light and diseased seeds. For paddy crop, seeds are treated with brine solution, that is brine solution at the rate 3% against blast of paddy and to discard unfilled seed. For coriander, seeds are rubbed to split the seed for even sowing. म्हणजे काही ठिकाणी केमिकल वापरलेले आहेत आणि काही ठिकाणी आपण मेकॅनिकल मेथडनी सुद्धा म्हणजे रब करून सुद्धा आपण त्या सीड्सला ॲक्टिवेट केलेलं आहे. त्यानंतर स्मॉल सीडेड क्रॉप, काही जे सिसॅमम, तीळ, बाजरा एक्सेट्रा, सीड्स आर मिक्स्ड विथ फाईन सँड और सॉईल
फॉर इव्हन सोईंग ऑफ सीड इन द फील्ड. मागे आपण घेतलेलं आहे ना की काही जे स्मॉल साईजड सीड्स आहेत त्यांना व्यवस्थित त्याची पेरणी करता यावी यासाठी त्या ठिकाणी काय केलेलं आहे, ते जे सीड्स आहेत ना त्यामध्ये माती मिक्स करायची आणि मग आपण त्याला इव्हनली सो करायचं, पेरणी करायची. त्यानंतर आहे पोटॅटो. सीड्स इज डिप्ड इन 1% थायोयुरिया सोल्युशन फॉर ब्रेकिंग द डॉर्मन्सी ऑफ द सीड. Wheat and oil seeds also. Seeds are coated with the thiram or bavison for at the rate 5 gram per kg. So this is all about different seed treatments for different important crop. So here we stop, and in next lecture we will see the different methods of sowing. Okay, thank you.